नमस्कार मित्रांनो, टेक्निकल सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील खुडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज यूट्यूब स्टुडिओचं एक अपडेट तुम्हाला सांगणार आहे. आता मी सकाळीच 13 तारखेला मी व्हिडिओ हे करतो, व्हिडिओ पब्लिश करतो. त्यावेळेला इथं तुम्ही बघू शकता की इथं ऑप्शन आहे, मोर ऑप्शन म्हणून तुम्ही बघू शकता. खाली इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथं मी माझे टॅग्स लावलेले आहेत आणि तुम्हाला सांगतो इथं दिलेलं आहे बघा. सायन्स अँड टेक्नॉलॉजी, लायसन अँड डिस्ट्रीब्युशन, अलाव एम्बेडिंग, त्यानंतर कमेंट्स, अलाव कमेंट्स ऑल, म्हणजे आपण हे करू शकतो, होल्ड थांबवू शकतो, बंद करू शकतो. हे इथं त्यानंतर हे सॉर्ट पण दिले आहे, तो टॉप बॉटम हे सगळं, न्यू लिस्ट हे सगळं. हे शोचं पण दिलं आहे, शो हाऊ टू मेनी लाईक व्ह्यूज आपण बघू शकतो. तर हे बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. तर हा आहे अपडेट.